भगवा म्हटल्यानंतर शिवसेना, भगवा म्हटल्यानंतर शिवसेना प्रमुखांचे विचार, भूमिपुत्रांना सक्षम आर्थिक स्थैर्य हे त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना मिळवून देण्याचं काम शिवसेनेनं केलं। स्थानिक लोकाधिकार समिती ही एक जगाच्या पाठीवर कुठे तशी चळवळ नसेल जी शिवसेना प्रमुखांनी सुरू केली, जिथे स्वार्थ पुढे येतो, सांगायला वेगवेगळ्या गोष्टी येतात। या प्रकाराची चीड आता महाराष्ट्राच्या जनतेमध्ये। आम्ही 19 लाखाहून जास्त प्राथमिक सदस्यांचे फॉर्म भरलेले जवळजवळ 22 ते 23 लाख दस्तावेज निवडणूक कार्यालयामध्ये आहेत। निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय फक्त लेजिस्लेटर्सच्या नंबर्सवर तुम्ही जो देताय हा चुकीचा निकष आहे। पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, कार्यकर्ते कुठे आहेत, पदाधिकारी कोणाजवळ आहेत, घटना काय म्हणते, शिवसेना कोणाची हे तुम्हाला जे दिसतंय त्यावर सगळं सर्वकष झाल्यानंतर निर्णय घ्या। आम्हाला कळतंय, आम्हाला दिसतंय कोरोनामध्ये कोणी काम केलं, मुख्यमंत्र्यांनी कशा प्रकारे महाराष्ट्राची धुरा वाहिली। आज खरोखर महाराष्ट्र सावरला, महाराष्ट्र चांगल्या रीतीनं या सुखरूप रीतीनं बाहेर काढला तो उद्धवजी। माझे कुटुंब माझी जबाबदारी जे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींनी जे स्लोगन दिलं तेच त्यावेळची शिवसेना प्रमुखांचं एक नेतृत्व या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला मिळतं।